पवन पुत्र हनुमंत भक्त खरा भाग्यवंत कैसा झाला वानर संत ऐका हो सजन हो नवरत्नाची माल तोडली दाखविली छाती फाडुनी देवा पुढे हात जोडली करीतो भजन रामाचे भजन मंडळी प्रत्येकाच्या धर्मामध्ये जाती गोती शोधून दिलेली आहे. एखादा एक कुंभार असा आहे की त्याने काय बोललंय त्या कुंभाराने तुम्ही व्यथा आहे का? कुंभाराने घडविले मातीत तुडविले